व्हेज आहे त्यांनी माझ्या ताटात येऊन बसा, माझ्याकडे म्हणा. आणि सुकटवणी आहे तिथे बाकीच्यांनी आहे. नॉनव्हेज खायचं असेल माझ्या ताटात या, त्याच्या या. ताटात नका बसू, ताटाच्या बाहेर बसा. ताटाच्या बाहेर बसा आणि जेवा. सुकटवणी कसं झालंय ते बघा. नमस्ते. अरे वा. मी आता हे सुकटाचं कालवण बनवते, म्हणजे सार. सुकटवणी म्हणतात त्याला. हे आता सुकट धुवून घेणार, भिजत घातलेली आहे, 5 मिनिटासाठी भिजत ठेवलेली आहे, म्हणजे शिजतात चांगली. आणि हे वाटप, त्याच्यासाठी वाटण करणार. मसाला तयार. हे खोबरं आहे अर्धा वाटी, आणि मसाला आहे 2 चमचा, हळद, जरासा कांदा, 4-5 पाकळी लसूण आहे, आणि कोथिंबीर. हे वाटण करणार. आणि हे नंतर हे आंबवशी टाकणार आहे त्याच्यामध्ये, आंब्याची सुकवलेली ही आंबवशी त्याच्यानंतर टाकणार. कसं करतं बघूया. आंबवशी नसेल तर कोकम टाकायचं. कोकम टाकायचं. कोकम आंबवशी याच्यापैकी काहीतरी पाहिजे. पाहिजेच त्याच्यामध्ये आंबट. आता हे वाटण करून घेते मी. आणि एक अर्धा मिरची घेतलं याच्यामध्ये, ओलं चालेल, हिरवं मिरची हे घेतलं, थोडं तिखटपणासाठी. कारण काय काय मसाला पण तिखट नसतो ना, आणि हे सार तिखट झालंच पाहिजे. सर्व कांदा जरा त्याच्यामध्ये, लसूण पाकळ्या आणि मसाला, 2 चमचा मसाला आहे. आपल्याला तिखट जसं पाहिजे जसं पाहिजे तसं वापरायचं. मग आज आमच्या घरी चपाती आणि सुकटवणी. एकदा फिक्स करायला पाहिजे आता हे ना मी. ते आपल्याला मांडणी घ्यायची आहे ना. आता आम्ही बरोबर थोड्या दिवसांनी तुम्हाला तर मुंबईला दिसणार आहे आम्ही आता. आधी आता आमची तिकीट फिक्स बुक झाली. आता तुला जादू दाखवतो. मिक्सर फिरवायची गरज आहे मम्मी. एक चुटकी मारून वाटप तयार. नाही, त्या चुटकी नाही लागले. नाही झालं ना. आजी आता येणाऱ्या दिवसात आम्ही मुंबईला जाणार. हा, तिकीट झाली बुक. किती तारखेची? आजची किती आहे? 20 का? धुवून घेते स्वच्छ पाण्याने. लसूण ठेचून घेणार जरा. आमची आजी बघा अशी असते. बसायला सांगितलं तरी आजी इकडे तिकडेच असते. सवय आहे ना फिरायची. मच्छीचा कालवण बनवायचं आणि त्याला नाव कालवण द्यायचं, मच्छी. आणि सुकटा म्हणजे सुकटवणी. बरोबर बरोबर. प्रत्येकाचं नाव आहे ना व्यवस्थित, समजलं पाहिजे ना करायला. म्हणजे इकडे आपण सुकटवणी बनवतोय. कोण आपल्या मुली सुना काय स्वयंपाक बनवतील मॅडम कोण, तर ते असं काय सुकटवणी. मच्छी असली तर काय वली मच्छी आहे ते कालवण बनवलाय, तर्री आहे, फ्राय केली असं बोलतात ना. बरोबर. आमच्या घरी पण बघा ते आजी फ्राय म्हणली. आणि माझा रोज एक तरी तुकडी लागते. माझी मुली मच्छी घेऊन आली की एक तरी मला कालवणात आवडतं तिला. आता तेल टाकलं याच्यामध्ये 2 चमचा. तेलामध्ये गरम होतं लसणाची फोडणी. आणि लसूण आहे ना असं साली सकट ठेचून टाकायची. आधी ही थोडी सोललेली आहे, पण सालीने चांगला अजून चव येतो. साल वापरली. आणि आंबवशी काय माझी सून आली की रोज रोज नवीन नवीन आजीच्या साड्या घालणार. तिला पण काष्टा नेसून तिथे फंक्शन मध्ये सर्व. आता तुम्हाला तिघांना सांगतो, तुमची सून म्हणजे माझी बायको ना. मग आजीच्या पण आजीची नात सुनाला पण आजीच्या म्हणजे आजी नेसवणार. मम्मीने पण ऑलरेडी ड्रेस घेऊन ठेवलेला आहे, साड्या घेऊन ठेवलेल्या. आत्ते पण चांगली सजवेल आणि मी पण तिला फॉरेनचे कपडे देणार सर. बापरे, इकडे ती प्रॉपर मला महाराष्ट्रीयन लुक घेईल, मम्मी इकडे हाऊसवाईफ लुक्स देईल, आत्या तिला चांगला सजवेल. मजा बाबा. आणि तिला फिरवण्याचं काम पपायचं. एक साथ 4 व्हीलर मध्ये 4. काय कोणता गाणं? अशी कशी झोकाचं चालली कोल्याची पोट चंद्राची कोट. अरे वा. आणि मग सून आल्यावर वाटण टाकते, कोंडे जरा लाल होते तसं. इकडे वाटणामध्ये आपण थोडं पाणी टाकलं. पाणी वापरलं.
अरे वा वा वा. परत झाकण ठेवलं आमची त्याच्यावर. फोडणी दिली पाहिजे लसूण टाकून. हा. हो. असं दुसरा हा आजी बाहेर जाऊ आजी बाहेर. थोडस पाणी टाकते त्याच्यामध्ये कारण सुकट शिजली पाहिजे ना. आपल्याला सुकवणी जेवढं पाहिजे ना तेवढं करायचं. आपल्या कुटुंबात जेवढं पाहिजे तेवढं आपण करायचं. घट्ट पातळ आपलं सामान वाढवायचं, खोबरं वाढवायचं, मसाला वाढवायचा. आपल्या जास्त माणसं असतील तर. हा. हे बघा आमची आजी पण बघा बाहेर आली तर एकदम टापटीप. भू आलाय बसलाय आज बाहेर वरांड्यात बसलाय बघू. गु हो मग काय बघ. पाऊस आहे तोपर्यंत युआर अलाउड. बाहेर बघा वा वा वा. आपलं क्रिकेट स्टेडियम बघा, क्रिकेट ग्राउंड बघा तयार होतोय. काजी टाकल्याची भाजी खाता तुम्ही? हा खातो आम्ही. लय मला आवडते टाकल्याची भाजी. मग तुम्हाला आज काढूया का तिकडनं समोरून? हा मग बघूया संध्याकाळी काढूया. तिकडे टाकल्याची भाजी झाली आहे जमा पूर्ण. आता काय पहिले सरावणार ना आम्ही माहेरी एक पिशी भरून आणायची. हा काय? हा रानात ना आपल्या शेतीवाडी आणि 3-4 दिवस एवढी घ्यायची आणि कापायची. अगदी कशी पण कांदा मीठ मसाला टाकून. तिकडे गेलाय काय जोक झालं काय? हा, जोक झाला. हा, मी बोलते. काय? आता गडबड करते. आता मी सुकट आता मी टाकते. सुकट टाकते धुतलेली याच्यामध्ये. नाही टाकली नाही आता टाकणार झालं ना. आणि आता त्याच्यामध्ये हे आंब्याचं आंबट आहे, आंबवशी हे टाकते. हे बघ हा. म्हणजे ते सुकटाबरोबर शिजून हा येईल. शिजून येणार ते बघ. सुकट शिवाय जीवन फुकट. हा. आणि आता त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार. सुकट आणि मच्छी असली ना आणि थोडंच वापरते कारण सुकट खारट पण असतात. हा. आता बघा. एक भाकरी खायची तुम्ही 2 भाकऱ्या खाता. बघितलं इकडे बघितलं हा, वाज आता सुगंध घेतो. सुगंध घेतला त्याचा म्हणजे कसं ते खार नाही होणार. हा. हे आता आमचं पहिल्यापासूनच आम्ही करतो असं. आता वारा हे वारा शिजू बघा. दे. हे 5 मिनिटानंतर मग झालं तयार कालवण. झालं 5 आता मिनिटात. याला सुकट चांगली होणी. उकळी यायला याला पाहिजे. उकळी यायला पाहिजे, सुकट शिजली पाहिजे. सुकट शिजायला पाहिजे. चला आता मस्तपैकी खाऊया. तिची वाकडी वन अशी होती. हा, मला कसं चमक आली त्याची. ते म्हणत होते आत्याला बघून तर आम्हाला अजून हसायला येत होतं त्यावेळी. कमेंट मध्ये आलेलं. एवढी आधी हसत होती, हसता हसत तिच्या पाठीत चमक चमक पण आली. आली. हा बरं. कारण मला मी ह्या लुक मध्ये तिला कधी बघितलेली नाही ना आतापर्यंत. लहानाची मोठी. अरे ती शाळेत जायची ना 10वी शिकवली तिला. मला अजून तिला 2 हे शिकायची होती 12वी करायची पण होती. तेवढी परिस्थिती पण पण ते आता पण तिला सर्व्हिस लागत होती. पण आमच्या घरी मग कोण बसायला काय घेतो. ते हात धुवून येते. आपण बसूया. इथे आपलं जेवणाचं पूर्ण रेडी झालेलं आहे. आम्ही पण जेवतो आणि तुम्ही पण जेवायला. आणि काय जेवायला ते तुम्ही सुद्धा बघा. आम्ही भातावर जेवढं पाहिजे तेवढं खायला ते घेतले. हाय चपाती. हाय ते आता बघा इकडेच कमेंट आहे बघा. आजींच्या हाताचे पंजा कसे बघा लांब आहेत आणि बोट पण लांब लांब आहेत. नाही पण त्यांचं शरीरच उंच आहे. लांब आहेत असे हात देवींना असतात. सगळ्यांना सारखे आशीर्वाद देतात. देवीं समान आजी आहेत ना. देवीच्या हाताला हात इथे व्हिडिओ पॉज केलेला आहे. चला खावा खावा. खाल्ला पाहिजे असं आजी तुम्ही. चला इकडे वाढण्याचा कार्यक्रम संपलेला आहे. जेवायचा कार्यक्रम सुरू करायचा आहे. आता ताट बघूया आपण. चल हा ताट बघूया. भात आहे, कोशिंबीर आहे, आपला आत्याने बनवलेली रेसिपी सुकटाचं सुकटवणी बनवलेली आत्याने, चपाती आणि आपली भरलेली मिरची. इथे माझं पण ताट. व्हेज ताट मध्ये काय काय आज? हे टोमॅटोचं सार आहे, कोशिंबीर आहे आणि ही फ्लॉवरची बटाट्याची भाजी आहे, भात आहे. मी चपाती नाही घेतली आहे. अच्छा शाकाहारी. चला आजी घ्या पहिला घास. आधी तू घास घे. सुकटवणी कसा झालाय तो बघ. ते तर दाखवणार पहिला आजी. पहिला आपल्या घरातल्या सर्वात मोठ्या माणसाने खायला पाहिजे. आणि गावचा सुकटवणी. गावचा सुकटवणी जेवायला या सर्व. या सर्वांनी जेवायला. मिरची आहे,
चपाती आम्ही जर डायनिंग टेबल घेतला ना आजी, तर असं डायनिंग टेबल असतो ना, अशा खुर्च्या असतात बघा आते, आणि अशा खुर्च्या असतात, आणि इकडे मेन खुर्ची असते ना, पोट भरून ती जागा आजीची आहे. आजीची. एक आज जेवायला या. अब आजीच्या ह्या साईडला मी बसणार पहिला, हा, चालेल. आणि मग सर्व मम्मी आणि बाजूला तू हा. सर्व जेवायला या या. जेवायला. आता मी टेस्ट करून दाखवतो कशी झाली ती. हा. वहिनी याच्यात काय काय भरला? खोबरा आहे, थोडी शेंगदाणे घेतले होते, आणि लसूण, हा, कोथिंबीर, मस्त. जरा मिक्सरला लावलं ते. मस्त झालं. भरलेले तुम्ही नाही आता घेतला? लिंबू पण टाकलं भरलेले हा, मिरची. थोडा लिंबू पण हा, टाकला. लिंबूनी तसं तिखट मारता ना. थोडं कसं झालंय? मस्त है ना? पूर्ण ना, मी 2 चपाती खातो ना, ह्या अशा सारावर 3 होय खाय. ना? अशा सार नाही, सॉरी, सुकटवणी सुकटवणी बरोबर. रेसिपी एकदम छान आहे. तुम्हाला पंख्याचा आवाज येत असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा, आणि असेच आमचे ब्लॉग्स बघत राहा. हा. बाय. बाय. काय जेवायला या. काय काय.